अगर अभी तक आपने सोलापुर नामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज अभी सब्सक्राइब करें। से मत आहे 3-3.5 लाख। तर मला जर उमेदवार दिले तरी ना मागच्या तिन्ही इलेक्शन दोन इलेक्शन झाले दुरंगी लढतीमध्ये प्रकाश शरद बनसोडे निवडून आले शिंदेविरुद्ध बनसोडे। त्या बनसोड्याच्या बनसोडेने बनसोडेला कधी नाही ते आमच्या समाजाच्या लोकांनी डोक्यावर घेतलं, आमच्या समाज एकगट्टामध्ये त्यांना पडले आणि बनसोडे विजय झाले। तर दुसऱ्या 19 इलेक्शनमध्ये आम्ही पण असं पाहिलेलं आहे सोलापूरकरांनी की शिंदे महाराज आणि डॉक्टर आंबेडकर प्रकाश आंबेडकर हे इलेक्शनला उभे होते। सो आमच्या समाजात ह्या तिरंगी लढतीमध्ये आमच्या समाजाची मोठ्या प्रमाणात मते प्रकाशजी आंबेडकरांना पडले, 1,70,000 मते पडले। काय लोक काँग्रेसला थोडेसे आमच्या समाजात पडले, त्या काळात थोडेसे भाजपला मते पडले। आमच्या समाजाची एवढी मोठी टीम इथं असताना काम करत असताना त्या समाज सामाजिक कुठे बघटलंच नाही आहे त्यांनी। आणि आम्ही एवढे वर्ष काम करतो आणि पार्टीमध्ये आम्हाला सांगितलं जातं आहे की भाषणामध्ये संघाच्या व्यासपीठावर सांगलं जात आहे। परवा एक नागपूरला प्रतिनिधी सभा झाली गेल्या 20-25 दिवसापर्यंत तिकीट झाल्याच्या अगोदर की आपल्याला सामाजिक समरसता ही महाराष्ट्रात रुजवायची आहे आणि या ठिकाणी जो जे समाज आपल्याकडे आकर्षित होत नाही आपल्याकडे येत नाही त्यांना आपल्याला सगळ्या प्रकारचे त्यांना मदत केली पाहिजे, त्यांना आपण आणलं पाहिजे, त्यांना सगळ्या व्यासपीठ दिलं पाहिजे। हे फक्त बोलायलाच आहे का? जेव्हा द्यायची आता लहान मुलांनासुद्धा एखादा चॉकलेट दिल्याशिवाय लेकरं तर येत नाही, लहान एक वर्षाचं बाळसुद्धा येत नाही आपल्याकडं, आपली अशी अवस्था आहे। तर फक्त बोलताना भाषणच करायची का की आंबेडकरी समाज इकडे येत नाही, आला पाहिजे त्यांच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे। आणि जेव्हा द्या तुम्ही ज्यावेळेला द्यायची तुमच्या हातात असते तेव्हा तुम्ही हात बाहेर पाठीमागे घेता, तुम्ही कसं समजायचं मग कसं यायचं? आणि जे लोक इथं वर्षानुवर्षे भाजपमध्ये काम करते समाजाचे लोक तर त्यांना कधीच तुम्ही असं म्हणजे ना कधी हाताला धरून आम्हाला व्यासपीठावर घेऊन गेले का? काय ठराविक लोकच पार्टीमधले मोठे व्हाले, काय ठराविक लोकांनाच ठरवले का की या या ठिकाणी आमदाराला आमदार, मंत्र्याला मंत्री, खासदाराला खासदार हीच परिस्थिती सध्या नजर असेल तर मग सामान्य कार्यकर्त्यांनी कुठं जायचं? उद्या भविष्य मी अशा धरून आहे 19 तारखेपर्यंत जोपर्यंत भारतीय जनता पार्टीचा फॉर्म बी फॉर्म दिला जात नाही आहे आणि तो बी फॉर्म मलाच मिळणार आहे हे असं माझ्या मनाला अजूनही खात्री आहे। कारण अजूनही मोठ्या प्रमाणात असंतोष पसरत आहे, वाढतच आहे पण कमी होत नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नाराज कार्यकर्ता हा बाहेर पडायला तयार नाही आहे। स्थानिक उमेदवार द्यावा म्हणून सोलापूरकरांची आज ही मागणी आहे। मला वाटतं आहे की माझ्या स्वतःला असं वाटतं आहे की हे उद्या भविष्यात काही दिवसांमध्ये उमेदवाराचे बी ए बी फॉर्म असते पक्षाचा, तो पक्षाचा ए बी फॉर्म मला मिळेल असं वाटते मी आशा ठेवून आहे। त्यामुळं बंडखोरीचा प्रश्नच येत नाही अजून, बघूया पुढं काय होतं आहे काय नाही। पण मी ना मी आशा ठेवून आहे मला मिळेल असं वाटते मला उमेदवारी आज पण उमेदवार, कारण स्थानिक जेव्हा यांचा सर्वे व्हालेत जेवढे काय सर्वे यांना कार्यान्वित करू देत, कुठल्याही सर्वे लावू देत, यांची जवळची टीम फिरू दे, भारतीय जनता पार्टीची नेत्यांची आमच्या कुठल्याही फिरू दे, आमचा आय बी कुठला पोलिसांचा रिपोर्ट मागू देत, त्या सर्व रिपोर्टमधून तुम्हाला काय येईल? पोलिसांच्या रिपोर्टमध्ये सुद्धा लक्षात आलेलं आहे सगळ्यांना की ना त्यांनी पण माहिती घेतलेली समजते, मला काय लोकांचे फोन आले, काय पोलीस डिपार्टमेंटचे मला फोन आले की बाबा बंडखोरीचा तुम्ही करणार आहे का, हे करणार आहे का, ते करणार आणि तुमचं सीट गेल्यात जमा आहे, स्थानिक उमेदवार न दिल्यामुळं तुमचं सीट गेलं आहे, प्रणव शिंदेचा विजय निश्चित आहे, 1 लाख मताने येईल असं त्यांनीच म्हणतात पोलीस डिपार्टमेंट। तुम्ही कुठले पण अहवाल घ्या ना, माझं नेत्यांना माझी हा जोडी विनंती आहे की तुम्ही ना अजून पण तुमच्या हातात आहे वेळ आहे, 19 तारीख जो ओलांडली की तुमच्या हातात नाही आहे। त्यावेळ आत्ता कसं एखाद वेळेला जास्तच काय होईल की पहिला उमेदवार दिला होता का बदलण्यात आला, का बदलणार होता का बदलण्यानंतर आम्ही पक्षाचा निर्णय झाला की दिलीप शिंदे उमेदवार दिले असं स्थानिक होता मग तुम्हाला बोलता येईल। पण भविष्यात तुमच्या हातातून एकदा उमेदवारीचा टाईम भरायचा टाईम गेला 19 तारीख ओलांडल्यानंतर तुमच्या हातात काय राहणार नाही। त्यावेळेला सगळ्यांच्या सोलापूरकरांच्या म्हणण्यानुसार जर सीट भारतीय जनता पार्टीचं पडलं काँग्रेसच्या प्रणिती शिंदे निवडून आल्याच त्यावेळेला किती मोठं दुःख होणार आहे ना, 400 पारचं कुठं गेलं मग? देवेंद्र म्हणजे वरची जी टीम आहे मोदीजी अमितजी शहा हे रात्रंदिवस काम करायला आहेत, त्यांना किती मोठा धक्का आहे। त्यांना जर त्यावेळेला जर कळालं की बाबा ही स्थानिक उमेदवार दिला नव्हता आणि सोलापूरकरांची मागणी असतानासुद्धा
बाहेरचा उमेदवार दिला उमेदवार लाटला हे तेव्हा जेव्हा जर कळेल तर आमच्या नेत्यांना वाईट वाटेल ना त्यावेळेला. पण आता आता तुमच्या हातात आहे सध्या, देऊ शकता तुम्ही बी फॉर्म देऊ शकता. मी 100% सांगतो आमच्या समाजाची मी मठ एक गट्टा आणू शकतो. आंबेडकरी समाजाची मतं मी एक गट्टा आणू शकतो. मला समाज जर म्हणजे मला पाठिंबा मोठ्या प्रमाणात आहे म्हणून पार्टीच्या सर्व आमच्या देवेंद्रजी फडणवीसांना बाळकुंडे साहेबांना माझी विनंती आहे की तुम्ही उमेदवारात बदलायला तुम्हाला अजून पण संधी आहे, वेळ आहे, तर स्थानिक मला द्या. बरं एवढं करून बरं मला नको असेल काय तुमच्या मनामध्ये असेल देऊ नका मला. पण मी बाजूला बसतो ह्यापैकी एकांना स्थानिक 19 पैकी एकाला द्या. आता माझ्या एक म्हणण्यानुसार साधारणपणे मी उद्या 1 तारखेला एक कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. मात्र मला काय लोकांच्या म्हणण्यानुसार किंवा ना कार्यकर्त्यांनीच मला आग्रह धरला आहे की आपल्याला बी फॉर्म पक्षाचा मिळणार आहे तर आपण आताच काय निर्णय घेणं उचित नाही. आम्ही परत मी पण त्यांना सांगितलं की आता असं करणं योग्य नाही की हे आपल्याला बी फॉर्म मिळणार आहे तर आपण कशाला विरोध पक्षाच्या विरोध जायचं. वरच्या लेवलला विचार चालू आहे. मला काय लोकांचे फोन आहे, मी संपर्कात आहे वरचे महाराष्ट्र प्रदेशाकडे वगैरे. मग मला जर उमेदवारी अजून पण मिळण्याची शक्यता असेल तर मी बाकीचे मीटिंग हे 12 भानगड कशाला करू. म्हणून उद्याची 1 तारखेची मीटिंग आम्ही पुढं ढकलली आहे. साधारणपणे आम्ही तारीख नंतर कळवणार आहे. पण 100% आम्ही जर आम्हाला उमेदवार नाही मिळत तर आम्ही आमची एक मीटिंग घेणार कार्यकर्त्याचा मत आजमावणार आणि मला सांगायचं जे सांगणार काय झालं आहे काय नाही ते लोकांसमोर आणणार. त्यावेळेला जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार काय प्रॉब्लेम झाला, अडचणी सापडला किंवा पराभव झाला तर माझ्या नावाने कुणीही बोलायला येऊ नका, एवढंच माझी विनंती आहे.